हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राइब करा, शेअर करा. श्रीज. माझी तुम्हाला एक ॲडवाइस आहे, जर तुमची झोप कंप्लीट झाली नसेल ना तर तुम्ही राईड अजिबात करू नका. पहिलं स्वतःला आराम द्या, स्वतःच्या बॉडीला रेस्ट द्या, झोप पूर्ण करा, त्यानंतर राईड करा. आणि मी असंच नाही बोलत आहे, मला आलेल्या अनुभवावरून बोलतो आहे. तर थोडक्यात मला आलेला अनुभव हा नुसतं ताजा आहे, कारण आपण आत्ताच मुंबईवरून राईड करत गावी आलो. तर या 10 तासामध्ये माझ्यासोबत जे काय घडलं ना ते खरं तर पहिल्यांदाच घडलं माझ्यासोबत. थोडा वेळ मी जरा बसतो, कारण मगाचपासून मी चालतो आहे नुसता. तर आपण आत्ता आलो कराडमध्ये धामणे एक गाव आहे, त्या गावामध्ये आलो आपण आत्ता. तर होतं काहीतरी त्यासाठी चाललेलो, पण ते दाखवेनच मी पुढे तुम्हाला. काल काय झालं, काल मी 11 वाजता घरातून निघालो गावी येण्यासाठी. ऑफिस वगैरे सगळं संपून घरी गेलो, तयार वगैरे झालो. 11 वाजता मी निघालो गावी येण्यासाठी. तर याच्या अगोदर 2 दिवस मला काही झोप नीट भेटली नव्हती, आणि त्यामध्ये हा 3रा दिवस म्हणजे काल नाईटचा जो मी राईड करत आलो. तर त्यामध्ये मला एवढी झोप आलेली, तर मी त्यासुद्धा मी स्वतःला स्ट्रेच करत होतो, बाईक कंटिन्यू राईड करत होतो. पण एक वेळ अशी आली की नाही झालं. बाईक मी साईडला थांबली, 1 तास मी एका ठिकाणी झोपलो. हॉटेल होतं ॲक्च्युली, ते बंद होतं. टेबल होता, चेअरवरती बसून टेबलवरती डोकडून झोपलो, 1 तास झोपलो. त्यानंतर थोडंसं कुठे मला बरं वाटलं, नाही तर पूर्ण राईड जी आपली नॉर्मली आपण 6-7 तास घेतो आपण ज्या राईडला, त्या राईडला मला 10 तास लागले तब्बल. आणि त्रास झाला तो वेगळा. तुम्हाला माझ्याकडून ॲडवाइस असेल की जर तुम्ही नाईट राईड करत असाल तर झोप पूर्ण घ्या, बॉडीला आराम द्या, त्यानंतर नाईट राईड करा. माझ्यासारखं तुमच्यासोबत नाही झालं पाहिजे, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो. तर आणि आता ज्या करण्यासाठी आलेलो तिकडेच निघालो आपण आता. नाही यासाठी आपण इथे आलो नाही, आपण ज्यासाठी आलो त्यासाठी पुढे जाणारच आहे. पण जाताना आपल्या भावाची पोल्ट्री लागली इथे, तो त्यासाठी आलेलो. खरं तर हे खूप रिस्की काम आहे खरंच. तर आपण आता ज्या गावामध्ये हे कराडमध्ये तळमळमध्ये धामणी करून एक गाव आहे, त्या गावामध्ये आलेलो. तर माझा सुट्टीमधला जो वेळ आहे तो माझा या गावातच गेलेला आहे. तर जवळजवळ आता 4 वर्षानंतर इथे आलो आहे. मस्त आम्ही पाठी मंदिर वगैरे, या मंदिरात आम्ही रात्री झोपायचो वगैरे. मस्त माझ्या आठवणी आहेत या गावामध्ये. तर आता निघतो इथून, चला जाऊ. बाय. या साईडनं बघा, तिकडून तो नट एकदम लूज झाला. हा, इथं पाठी नट आहे, तो लूज झाला. हे जे आपलं बाईकचं स्टँड आहे ते जरा जास्तच लूज झालं. तर तळमौली म्हणून गाव आहे तिथे आपण आता, आणि इथे आलो तर बाईकचं थोडंसं स्टँड लूज झालं म्हणून आवाज आला. तर थोडं जास्तच लूज झालं, एवढा काय प्रॉब्लेम नाही. आता गॅरेजमध्ये आलो, जर ते इथे सॉल्व नाही झालं तर प्रॉब्लेम होऊ शकतो कदाचित. तर बघूया आता काय करतील, व्हायला तर पाहिजे यार. चेन सेटिंग करते. ओके, आता तर एकदम बरोबर टाईट झाले. आता नाही वाजणार शक्यतो इथे. आपला यूट्यूब चॅनल आहे. आणखीन थोडा आवाज येतो, तो चेनचा आवाज येतो. त्यासाठी उद्या साताऱ्या सर्व्हिस सेंटरमध्ये जाणारच आहे, तेव्हा ल्यूप करून घेऊ आपण. कदाचित मला वाटतं तो स्टँडचा पण आवाज असेल. आता कळेल आपल्याला, तो स्टँडमुळे होता. स्टँड तर टाईट केला आता की चैनीमुळे होता. चैनीचा आवाज आहे, परत आला आता. ओके. तर बाय द वे रोहिणा पण आज घरी आले आपलं. तर आज काहीतरी शिजवायचा आमचा प्लॅन आहे. तुला बोललेत पोरं, मग तिच्यासाठी पण सरप्राईज आहे, माझ्यासाठी पण सरप्राईज आहे. कारण मला जे काय त्यासाठी लागणारं सामान होतं तेच नाही भेटलं. स्वतः योगा पण येतोय घरी, माझे 2 भाऊ पण सातारला होते, ते पण येत आहेत घरी. तर आज सगळी फुल मेहफिल बसणार आहे आपल्या इथे. काय माझी ती लाजते आता कॅमेऱ्यासमोर यायला. क्या बोल रहे पब्लिक? काय नाही
भावा एकदम मस्त मजा. आणि तुम्हाला भाव आहे लक्षात असू द्या. तुम्हाला पण काय फोन नाही काय नाही. दादा कधी आला तू? मगाशी आलो. भावल्या तुला तरी आहे काय भाव? सकाळी आलाय गावावरून आणि आता भेटतो तुला. काय करणार तुझ्या गावाला मी माझ्या गावाला. तर आपली सगळी गँग आता इथे जमा झाल्याने इथून पुढे ब्लॉगमध्ये असणार आहे धमाल. कारण बऱ्याच दिवसापासून कारण मी लास्ट व्हिडिओमध्ये बोललेलं की आपण आपल्या सातारला पोपटी करणार आहे. पण बराच शोधल्यानंतर आपल्याला तो भांबुडीचा पाला भेटला ना, तर आपण वेगळ्या पद्धतीने ती पोपटी करणार आहे. तर त्यासाठी लागणाऱ्या काही गोष्टी आपण घ्यायला आलो आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे पावटा आणि शेंगा. दुसरी गोष्ट म्हणजे चिकन. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अंडी. आणि जे काय बाकीचं सामान होतं राहिलेलं ते ऑलरेडी घरामध्ये आहे रोनाकडे. सो हे बाहेरच्या ज्या काही गोष्टी होत्या त्याच घेऊन आम्ही आता निघालो. तर या अगोदरचा जो आपला पोपटीचा व्हिडिओ बनवलेला त्यामध्ये तुम्ही लोकांनी बरीच कंप्लेंट केली आणि मला ते मान्य सुद्धा आहेत. सॉरी त्यासाठी. कारण त्यामध्ये मी पोपटी कशी बनते, त्यामध्ये काय काय मसाले लागतात हे मी काय सांगितलं नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट मी सांगायची विसरलो ती म्हणजे त्याची टेस्ट. ती पण मी सांगितली नव्हती त्या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं बघायला भेटेल की पोपटी कशी बनवतात. त्यामध्येच आपल्याला मदत करणारी ती म्हणजे आपली बहीण रोहिना. तर आता सगळं सांगायचं तुला की पोपटी कशी बनवतात ते. ठीक आहे ठीक आहे. बघा आता तुम्ही. चला तर मग आपण पोपटी कशी बनवायची ते पाहूयात. त्याच्यासाठी लागणारं साहित्य ह्या आपण पावट्याची शेंगा आणि वाटाण्याची शेंगा मिक्स घेतल्यात. तुम्ही फक्त पावट्याची सुद्धा घेऊ शकता. ह्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात. हे लागणारं चिकन, हे अंडी आणि हे मग बाकीचे आपले मसालेच. तर मग बघूया आता कशी बनते आपली पोपटी. हे व्यवस्थित आता हलवून घेऊयात कारण मी हे पण स्वच्छ धुवून घेतले. थोडी लाल मिरची पावडर टाकूयात. थोडा आपलं कांदा लसूण मसाला तिखटपणा येण्यासाठी आणि आलं लसूण पेस्ट आणि परत हे गरम मसाला आहे आपला, कोणताही वापरू शकता तुम्ही. ही हळद आहे. थोडंसं मीठ पण टाकूयात. हे पूर्णपणे व्यवस्थित हलवून घेऊया आपण आता. आता हे पण आपण व्यवस्थित हलवून घेऊया. ह्याच्यात पण आपण थोडा गरम मसाला, थोडी लाल मिरची पावडर, थोडासा ओवा पण टाकूया आणि तेलामुळे हा सगळा मसाला एकत्र सगळ्याला लागतो. आता आपले मसाले लावून झालेले आहेत. आता आपण त्याचे थर देऊयात. पहिल्यांदा आपण आता शेंगांचं थर देऊयात खाली. आता आपण याच्यावर चिकनचा थर देऊयात. आता पहिला थर आपण शेंगांचा दिलेला, दुसरा चिकनचा दिलेला, आता तिसरा आपण परत शेंगांचा देऊयात. आता आपण त्याच्यावर अंड्याचा थर देऊयात. आता शेवटचा थर आपण पुन्हा शेंगांचा देऊया. पुन्हा थोडं मीठ टाकूयात. आता आपण याला झाकण लावून घेऊया. अशा प्रकारे आपली पोपटी तयार आहे. आपण ह्या पोपटीला 20 ते 25 मिनिटं मंद आचेवर शिजवून घेतले. त्याच्या आपण 8 शिट्ट्या केल्यात. आपल्याकडे जर तो बांबुर्डीचा पाला असता तर आपण मडक्यामध्ये केली असती, पण तो आपल्याकडे पाला नाही त्यामुळे आपण कुकरमध्ये केली. तर एकंदरीत आपली पोपटी पूर्णपणे बनून रेडी आहे. रोहनाने बनवलंय. खरं तर बघूनच एवढी मस्त वाटतं. तर आता आपण ती खाऊया, त्याची टेस्ट बघूया कशी आहेत. तर याचं एक मला आवडतं काय पोपटीचं, तर आपण हे थोडे थोडे करून सगळ्यांना नाही देत. एक मोठी परात किंवा काहीतरी घेतो, त्यामध्ये ते ठेवतो आणि सगळे अशी गोल पंगत करून बसून ते एकत्र खातो. म्हणून मला पोपटी जास्त आवडते. वाटाण्याच्या शेंगा, चिकन पण मस्त शिजलंय आणि मस्त झाले. मी शेंगा पण खाल्ल्या, एक नंबर झाले. एक नंबर आहे. वाटलं पण होतं एवढं भारी होईल. तर एकंदरीत पहिल्यांदाच आपण पोपटी केली, ती पण कुकरमध्ये. कधी केलं नव्हतं या अगोदर. सातारमध्ये तर मला वाटत कोणी केलं असेल, आपणच पहिल्यांदा असेल म्हणजे जो आपण व्हिडिओ टाकतो. तर बाय द वे तर पोपटी तर एक नंबर झाले, मस्त झाले. सगळ्यांना आवडली एक नंबर. चला आता आम्ही खातो. आणि चला तर गाईज, मग रात्रीचे आता 1 वाजलेत. आम्ही मस्त शेकोटी वगैरे करून बसलेलो यार. हेच सुख असतं जे फक्त आणि फक्त गावी अनुभवायला मिळतं. ओके चला आता झाली झोपायची वेळ. मग सांगा तुम्हाला मग आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला, पोपटी कशी वाटली मला खाली कमेंट करून एकदा नक्की सांगा.
आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा मित्रांसोबत आणि सबस्क्राईब केलं नसतं तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, कारण बरीच झोप आली. आम्ही आता चाललोय झोपायला. खरं तर बाहेर झोपायचा प्लॅन होता पण थंडी बरीच आहे त्यामुळे आता चाललोय. ह्यानी प्लॅन कॅन्सल केला. अरे बरीच थंडी आहे म्हणून कॅन्सल केला. आता बाहेर झोपायला कधीही आवडते यार, चांदण्याखाली असं. इथं ह्याच्यात बघ. आपण आता हे गॅस आपण ऍक्शन कुठं बोलू? प्रेम मध्ये हे आता आपण सायलेन्स ऍक्शन कुठं बोलू? रिटेक